हॅलो स्टुडंट्स, आज आपण S.Y.B.Sc मधील सेमिस्टर सेकंड मधील जे फिजिक्स सेकंड आहे सब्जेक्टचं नाव आहे ऑप्टिक्स. यामधील सेकंड चॅप्टर बघत आहोत, लेन्स ॲबरेशन्स. ओके, व्हॉट इज मीन बाय लेन्स ॲबरेशन, त्याचे टाइप्स काय आहेत, ॲबरेशन म्हणजे काय, त्याचे टाइप्स काय आहेत आणि ते ॲबरेशन दूर कसे करता येतील हे आपण बघणार आहोत. सगळ्यात सुरुवातीला आपण बघणार आहोत की व्हॉट इज मीन बाय ॲबरेशन. त्याची डेफिनेशन अशा पद्धतीने केली गेलेली आहे की ॲबरेशन मीन्स द डिपार्चर ऑर डेविएशन. डेविएशन म्हणजे एखादी जी क्वांटिटी असेल ती मूळ क्वांटिटी पासून सरकणे. ओके, डेविएट होणे म्हणजे चेंज होणे. द डिपार्चर ऑर डेविएशन इन द ऍक्च्युअल इमेज. ओके, जी खरीखुरी इमेज आहे त्यामध्ये प्रोड्युस्ड बाय ए लेन्स फ्रॉम द आयडियल इमेज. जी आयडियल इमेज असणार आहे त्या आयडियल इमेज मध्ये काही चेंजेस झाल्यामुळे जी आपल्याला ऍक्च्युअल इमेज मिळणार आहे त्याला काय म्हणायचं तर प्रेडिक्टेड बाय द थेरी ऑफ द सिंपल फॉर्मेशन. म्हणजे काय तर याचा सगळ्यात सिंपल मिनिंग असा होतो की डेविएशन जे झालेलं आहे आयडियल इमेज मध्ये, डेविएशनमुळे जी ऍक्च्युअल इमेज मिळालेली आहे आणि ही आयडियल इमेज कशावरून प्रेडिक्ट केली होती, आपण सिंपल थेरीवरून प्रेडिक्ट केली होती. म्हणजे जी थेरॉटिकली आपल्याला सांगितलं जातं की पॉइंट इमेज असेल तर आपल्याला राईट साईडला पॉइंट इमेजेस मिळते, किंवा आपण या डिस्टन्सवर जर ऑब्जेक्ट ठेवला तर आपल्याला बरोबर त्या पॉइंटवर आपल्याला ती इमेज मिळणार आहे. असे काही आपण लॉज बघितलेले आहेत इमेजेसच्या बाबतीमध्ये. तर कधी कधी काय होतं की हे जे इमेजेस आहेत ते हे जे कधी कधी काय होतं की हे जे रूल्स आहेत ते रूल्स त्या इमेजद्वारे फॉलो केले जात नाहीत. म्हणजे इमेज जी आपल्याला मिळते ती इमेज ही डेव्हिएट झालेली असते त्या ओरिजिनल पॉइंट पासून. म्हणजे कधी कधी पॉइंट ऑब्जेक्ट पासून पॉइंटच इमेज मिळेल असं होत नाही, थोडीशी ब्लर इमेज हे मिळू शकते. किंवा मग कधी कधी काय होतं की व्हाईट लाईट पासून आपल्याला व्हाईट लाईट मिळण्याच्या ऐवजी कलर्ड इमेज मिळते, असंही होतं. तर हे आपण बघितलेलं आहे. आपण डेली रुटीन मध्ये असे खूप सारे एक्झाम्पल्स अनुभवतो की ज्यामध्ये आपल्याला इमेजेस ज्या आहेत त्या आपल्याला चेंज झालेल्या दिसून येतात. हे जे इमेजेस मध्ये चेंज होणं जे आहे त्याला काय म्हटलं जातं तर ॲबरेशन म्हटलं जातं. ही डेफिनेशन जरी तुम्हाला थोडीशी अवघड वाटत असेल तर सोपी डेफिनेशन आहे. द डिफेक्ट इन द इमेज फॉर्म्ड बाय द मिरर्स ऑर लेन्सेस. मिरर किंवा लेन्सेसमुळे इमेजमध्ये जो काही डिफेक्ट निर्माण होतो त्या डिफेक्टला काय म्हणायचं, ॲबरेशन असं म्हणायचं. ओके, ही डेफिनेशन आहे त्यामध्ये काही ही जी आहे ती एकदम शास्त्रीय दृष्टिकोनातून किंवा सायंटिफिक लँग्वेज मध्ये दिलेली डेफिनेशन आहे, ज्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जे ऍक्च्युअल इमेज मिळालेली आहे डेव्हिएशनमुळे, आणि डेव्हिएशन कशामध्ये झालेलं आहे जर थेरी जे सांगते, सिंपल थेरी जे सांगते आपल्याला ऑप्टिक्सची, त्यामुळे आपल्याला जी इमेज मिळते ती आयडियल इमेज असते आणि आयडियल इमेज पेक्षा प्रॅक्टिकल इमेज ही थोडीशी कधी कधी चेंज झालेली असते. हे जे डिफेक्ट्स आहेत त्या डिफेक्टला आपण काय म्हणतो त्या ॲबरेशन्स असं म्हणतो. आता तुम्ही फेअर मध्ये गेला असाल लहानपणी, म्हणजे फेअर म्हणजे काय जत्रेमध्ये गेला असेल तर जत्रेमध्ये तुम्ही बघितलं असेल की एक हास्य जत्रा नावाचा एक स्टॉल लागलेला असतो, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आरशे असतात आणि त्या आरशेमध्ये जर तुम्ही तुमच्या इमेजेस बघितल्या तर तुम्हाला कधी कधी इमेज तुम्ही जे आहात त्या ओरिजिनल इमेज पेक्षा तुम्ही थोडेसे जाडे वाटता किंवा जास्त लांब वाटता, सरपातळ वाटता, किंवा मग तुमची कर्व्ड इमेज तुम्हाला त्या ठिकाणी दिसते की तुम्ही जसे आहात त्याऐवजी कर्व्ड इमेज दिसते, किंवा मग वेवी इमेज दिसते. वेवी म्हणजे अप अँड डाऊन अशा प्रकारची वाकडी तिकडे अशी इमेज तुम्हाला स्वतःची दिसते आणि मग त्या ठिकाणी आपणच आपली इमेज बघून हसायला लागतो. हे जे इमेजेस मध्ये चेंजेस केले जातात तर त्याचं काही कारण आहे आणि हे इमेज मध्ये ओरिजिनल इमेज मध्ये होणारे चेंजेस आहेत त्याला काय म्हटलं जातं ॲबरेशन्स. फक्त एवढाच फरक आहे की त्या मिरर्स मध्ये ते जाणीवपूर्वक चेंजेस केले जातात आणि या ठिकाणी हे इमेजेस मध्ये चेंजेस जे आहे ते कधी कधी आपण असं म्हणूयात की सेटिंगमुळे म्हणा किंवा काही बाकीचे जे एक्सपेरिमेंटल एरर्स असतील किंवा मानवी एरर्स असतील, इन्स्ट्रुमेंटल एरर्स असतील, त्या एरर्समुळे अशा प्रकारचे ॲबरेशन्स आपल्याला दिसून येतात. मग ते ॲबरेशन्स कोणकोणत्या प्रकारचे आहेत तर त्यामध्ये मेन दोन टाईप आहेत. एक आहे मोनोक्रोमॅटिक ॲबरेशन आणि दुसरा आहे क्रोमॅटिक ॲबरेशन. हे आहेत मेन टाइप्स. याचे सब टाइप्स अजून आहेत. मोनोक्रोमॅटिक ॲबरेशन मध्ये इथे शब्द आहे बघा काय तर मोनो म्हणजे सिंगल. ओके, मोनो म्हणजे वन, मोनो म्हणजे वन, डाय म्हणजे टू, ट्राय म्हणजे थ्री. मोनो म्हणजे वन, क्रोमा मीन्स कलर. ओके, आणि मोनो म्हणजे सिंगल कलर. मोनोक्रोमॅटिक म्हणजे सिंगल कलर. म्हणजे हे काय आहे ॲबरेशन्स सिंगल कलर मध्ये असणारे ॲबरेशन्स. म्हणजे याचा अर्थ काय, जर तुम्ही व्हाईट लाईट इन्सिडेंट करत असाल तर तुम्हाला राईट साईडला व्हाईट लाईटची इमेज मिळणार आहे, किंवा तुम्ही रेड कलरची इमेज इन्सिडेंट रेज जे आहेत रेज
रेड कलरचे रेज जे आहेत ते इन्सिडेंट करत असाल तर तुम्हाला इमेज मिळणार आहे ती रेड कलर मध्येच मिळणार आहे. जे कलरचे रेज तुम्ही यूज करणार आहात त्याच कलरचे रेज तुम्हाला राईट साईडला जी इमेज आहे ती त्याच कलरची मिळते किंवा त्याच कलरची फॉर्म झालेली दिसून येते. जशी ओरिजिनल कलरची असेल त्याच कलरची तुम्हाला इमेज दिसून येते. आणि ह्या प्रकारच्या ॲब्रेशन्सला काय म्हटलं जातं? मोनोक्रोमॅटिक ॲब्रेशन्स. कलर सेम असणार आहे पण इमेजेस मध्ये चेंजेस असणार आहे. इमेजेस मध्ये चेंजेस कोणकोणते असणार आहेत ते ऑन द बेसिस ऑफ टाईप आपण बघणार आहोत. पण तुर्तास एवढं लक्षात ठेवा की कलर मध्ये या ॲब्रेशन्स मध्ये कुठलाही चेंज होत नाही. जो ओरिजिनल कलरची इमेज असेल त्याच कलरची इमेज आपल्याला दिसणार आहे. अशा प्रकारचं जे ॲब्रेशन आहे ते ॲब्रेशन कशामुळे दिसून येतं? तर ड्यू टू द नॉन पॅरॅक्झियल रेज ऑर मार्जिनल रेज. आता नॉन पॅरॅक्झियल किंवा मार्जिनल रेज कशाला म्हटलं जातं? तर तुम्ही हा शब्द खूप वेळेस ऐकला असेल, मार्जिन. ओके, कपडे शिवताना खूप वेळेस वापरलं जातं की मार्जिन सोडा. मार्जिन म्हणजे काय? लांबून आपण एखादी टीप असेल ती मारतो किंवा लांबून रेषा ओढणे याला काय म्हटलं जातं? मार्जिन. मग तसंच या ठिकाणी मार्जिन म्हणजे काय? तर हा जर आपला लेन्स असेल तर समजा इथे पॉइंट ऑब्जेक्ट ठेवलेला आहे तर यापासून जे रेज येतात, ओके, इन्सिडेंट रेज जे आहेत, जे लांबचे रेज आहेत त्या रेजला काय म्हटलं जातं? तर मार्जिनल रेज म्हटलं जातं. म्हणजे हे पहा, हा ऑप्टिकल सेंटर आहे, हे ऑप्टिकल सेंटरच्या जवळचे रेज आहेत आणि हे जे रेज आहेत ते ऑप्टिकल सेंटर पासून दूरचे आहेत म्हणजे मार्जिनचे, कडीची लाईन. ओके, हे जे आहेत ते मार्जिनचे रेज आहेत म्हणून त्यांना नॉन पॅरॅक्झियल रेज असं म्हटलं जातं. पॅरा म्हणजे जवळचा, प्रिय. पॅरॅक्झियल रेज म्हणजे जवळचे, ऑप्टिकल सेंटरचे जे जवळचे रेज असतील ते पॅरॅक्झियल रेज झाले आणि जे लांबचे रेज असतील ते कोणते झाले? मार्जिनल रेज झाले. मग ह्या लांबचे जे आता इथं पॉइंट ऑब्जेक्ट आहे, या पॉइंट ऑब्जेक्ट मधून इमिट झालेले जे रेज आहेत या रेज मुळे जी आपल्याला राईट साईडला इमेज मिळणार आहे किंवा इमेज मध्ये जे चेंजेस होणार आहेत, जे डेव्हिएशन होणार आहे या मार्जिनल रेजमुळे, त्या डेव्हिएशन्सला म्हणायचं मोनोक्रोमॅटिक ॲब्रेशन्स. ऑब्जेक्टिव्ह टाइप साठी डेफिनेशन विचारली जाऊ शकते. दिस इज कॉल्ड ॲज ॲब्रेशन, दिस इज डिफेक्ट इन द इमेज इज कॉल्ड ॲज. ओके, तर त्यावेळेस लिहायचे ॲब्रेशन्स. आणि टाइप्स मध्ये विचारलं जाऊ शकतं की मोनोक्रोमॅटिक ॲब्रेशन इज ड्यू टू द फॉलोइंग टाइप ऑफ रेज. मग त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रेजचे टाइप दिले असतील तर मेन काय आहे? नॉन पॅरॅक्झियल. नॉन पॅरॅक्झियल म्हणजे जवळ नसणारे आणि जवळ नसणारे म्हणजेच मार्जिनल रेज. ओके, आता दुसरा टाइप जो आहे तो आहे क्रोमॅटिक ॲब्रेशन्स. क्रोमॅटिक ॲब्रेशन्स म्हणजे काय? क्रोमा म्हणजे कलर. म्हणजे याचा अर्थ या ॲब्रेशन मध्ये काय होणार आहे की जी ओरिजिनल इमेज आहे त्या ओरिजिनल इमेज पेक्षा आपल्याला वेगवेगळ्या कलर्सची इमेज मिळणार आहे. कलर्स मध्ये डायरेक्टली चेंजेस होणार आहे. मग ही जी इमेज असणार आहे ही कशामुळे असते? तर पॅरॅक्झियल रेजमुळे. ही जी ॲब्रेशन असणार आहे, ॲब्रेशन असणार आहे ते कशामुळे असणार आहे? तर पॅरॅक्झियल रेजमुळे. म्हणजे या प्रकारची जी रेज आहे जे जवळचे आहेत त्या रेजमुळे या प्रकारचं ॲब्रेशन आपल्याला दिसून येणार आहे. हे ऑब्जेक्ट असेल, इकडे जो पॉइंट ऑब्जेक्ट मिळेल त्या पॉइंट ऑब्जेक्ट मध्ये जे चेंजेस होतील कलरच्या बाबतीमध्ये ते कशामुळे असतील? तर पॅरॅक्झियल रेजमुळे. म्हणजे या जवळच्या रेजमुळे असणारे ते चेंजेस असतील आणि त्याला आपण म्हणणार आहोत क्रोमॅटिक ॲब्रेशन्स. कीवर्ड्स जे आहेत तिथे ॲब्रेशन्स, मोनोक्रोमॅटिक, क्रोमॅटिक, हे जे कीवर्ड्स आहेत ते तुमच्यासाठी नवीन आहेत, परंतु तरी देखील वारंवार जर तुम्ही याचं रिव्हिजन केली तर मात्र तुमच्या ते व्यवस्थित लक्षात राहतील. क्रोमा मीन्स कलर, तो कशामुळे? तर पॅरॅक्झियल रेजमुळे आणि मार्जिनल रेजमुळे मोनोक्रोमॅटिक ॲब्रेशन्स. आता हा जो थीटा आहे बघा, इथे थीटा असतो आणि या थीटावरून आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये बऱ्याच वेळेस साइन थीटाची व्हॅल्यू यूज कराव्या लागतात. ओके, थीटा म्हणजे काय? तर हा जो इन्सिडेंट रे आहे या इन्सिडेंट रेमुळे तयार झालेला जो अँगल आहे आपल्या प्रिन्सिपल ऍक्सिस बरोबरचा तो झाला थीटा. मग आता इथे आपल्याला हा बऱ्याच वेळेस साइन थीटाचा एक्सपान्शन फॉर्म्युला यूज करावा लागतो. जो फॉर्म्युला आहे साइन थीटा इज इक्वल टू थीटा मायनस थीटा क्यूब बाय 3 फॅक्टोरियल प्लस थीटा रेज टू 5 बाय 5 फॅक्टोरियल. ही पॉवर सिरीज आहे त्याची. ओके, ही तुम्हाला आता प्रूफ साठी नाहीये पण लक्षात ठेवा की साइन थीटाचं एक्सपान्शन जे असतं ते अशा पद्धतीने असतं. मग मोनोक्रोमॅटिक साठी थीटा काय आहे बघा? नॉन पॅरॅक्झियल रेज म्हणजे लांबची रेज. म्हणजे याचा अर्थ लांबच्या रेज साठी थीटा जो आहे तो थोडा जास्त आहे आणि जे पॅरॅक्झियल आहे त्याच्यासाठी थीटा जो आहे तो कमी असणार आहे, म्हणजे छोटा थीटा येणार आहे आणि यासाठी मोठा थीटा येणार आहे. मग बघा, जर थीटा कमी असेल किंवा जास्त असेल त्याच्या बेसिसवर साइन थीटा कशा पद्धतीने कन्वर्ट होतो? मोनोक्रोमॅटिक साठी थीटा जो आहे तो मोठा आहे. थीटा जर मोठा असेल तर याचा अर्थ तुम्ही या टर्म्स निग्लेक्ट करू शकत नाही. थीटा क्यूब असेल किंवा थीटा रेज टू 5 असतील, मिनिमम टर्म्स ज्या आहेत त्या तुम्हाला घ्याव्याच लागतात. म्हणजे साइन थीटा मध्ये तुम्ही चेंजेस करू शकत नाही. पण क्रोमॅटिक रेजच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर क्रोमॅटिक मध्ये पॅरॅक्झियल रेज असतात. पॅरॅक्झियल म्हणजे थीटा खूप छोटा झाला. ज्यावेळेस थीटा खूप छोटा असतो त्यावेळेस थीटा क्यूब जी असते ती अजून छोटी येते
जर तुम्ही बघितलं 0.1 असेल, 0.1 चा स्क्वेअर अजून छोटा येतो 0.01, त्याचा क्यूब जो असेल तो अजून छोटा येईल 0.001, त्याची फोर्थ पॉवर अजून छोटी येईल 0.0001, फिफ्थ पॉवर येईल 0.00001. म्हणजे याचा अर्थ पॉवर जशी जशी इन्क्रीज होत जाते तसा तसा त्याचा क्यूब रेज टू 5 ही क्वांटिटी अजून कमी कमी होत जाते. कशामुळे? कारण थिटा छोटा आहे. म्हणून या पुढच्या टर्म ज्या आहेत त्या आपण निग्लेक्ट करू शकतो आणि त्यावेळी मग आपण ज्या वेळेस आपल्याला यूज करायचं असेल त्यावेळी आपण क्रोमॅटिक ॲब्रेशन साठी साइन थिटाच्या ऐवजी काय यूज करतो? थिटा. साइन थिटा इज अप्रॉक्सिमेटली थिटा. हे झालं क्रोमॅटिक ॲब्रेशन साठी. आणि मोनोक्रोमॅटिक साठी मात्र तुम्हाला हा फॉर्म्युला ॲज इट इज यूज करावा लागतो. तुम्ही जास्त टर्म्स त्याच्या निग्लेक्ट करू शकत. ओके. ऑब्जेक्टिव्ह टाईपच्या क्वेश्चनसाठी 4 ते 5 क्वेश्चन्स मी ऑलरेडी सांगितलेले आहेत. डेफिनेशन्स आहेत, त्याचे टाइप्स आहेत किंवा पॅरॅक्झियल नॉन पॅरॅक्झियल वरून तुम्हाला ॲब्रेशन्स विचारले जाऊ शकतात. मोनोक्रोमॅटिक साठी साइन थिटाची व्हॅल्यू काय येईल आणि क्रोमॅटिक साठी साइन थिटाची व्हॅल्यू अप्रॉक्सिमेटली काय येणार आहे हे तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूयात. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण मोनोक्रोमॅटिक ॲब्रेशन आणि क्रोमॅटिक ॲब्रेशन यांचे टाइप्स डिस्कस करणार आहोत.